आंदोलनकारियों द्वारा शैक्षणिक संस्था एवं प्रकाश सोलंकी के घर पर पत्थरबाजी की गई है, जिस पर प्रतिक्रिया देते हुए मंत्री छगन भुजबल ने कहा कि उनके पास कोड नंबर दिए थे जहां सभी जगह निश्चित की गई। इस समय उन्होंने सवाल उपस्थित किया कि ऐसे कैसे विद्रोह होगा, कुछ योजना तो होगी कि इस समय उन्होंने प्रकाश सोलंकी के विषय में जिक्र किया। कोड नंबर दिले होते प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी हल्ले करायचे, मग ते घरं असतील, शैक्षणिक संस्था असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं शरद पवार साहेबांचं त्या गटाचं ऑफिस असेल, हॉटेल असेल, या सगळ्या कोड नंबर्स होते आणि त्याच्यावरून ते बोलायचे। एक नंबर झाला, आता 15 नंबरवर येतो आहे, अमुक तमुक। मी तिथे गेल्यावर प्रत्यक्ष दुसरा तिसरा दिवशी मला असं वाटतं हे सगळं मी पाहिलं, ऐकले स्वतः काय, आणि मला सांगा असं का एकदम उठाव होतो का एखाद्या ठिकाणी होईल? बरोबर वेळेवर 1, 2, 3, 4, 5 आणि नेमके लोक पकडले गेले। एक प्रकाश सोळंके आणि ते फक्त एवढंच बोलले होते या तुमच्या काय समाज माध्यमावर की बरे ते यात सगळ्यांना काय सगळ्यांना आरक्षण मिळत नाही, असं 1-2% आरक्षण मिळतं आहे नोकऱ्या कुठं, एवढंच ते बोलले म्हणून त्यांच्यावर राग। बाकी सगळे जे आहेत हे मागासवर्गीय आहेत, म्हणजे काय तेच आहे ना, ब्लॅकमेलिंग आणि वेठीस धरायचं काम। बरं आता सरकारनं 3-3 न्यायमूर्ती बसवलेले आहेत त्याच्यावर चर्चा करायला, त्यांना वेळ द्या, जी काही प्रक्रिया पूर्ण करायची ते करतील ना। एवढ्या तारखेतच झालं पाहिजे, तेवढ्या तारखेतच झालं पाहिजे। वा माझं म्हणणं मराठा समाजात एवढंच आहे की आतापर्यंत यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुद्धा या नागपूरच्याच पत्रकारांना सांगितलं होतं विचारल्यावर की हा जो महाराष्ट्र मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालेला आहे हा महाराष्ट्र मराठ्यांचा नाही मराठी भाषिकांचा होणार आहे। आणि त्यानंतर अनेक आपले सगळे लोक जे आहेत मराठा समाजाचे वेगवेगळ्या पदावर राहिले, मुख्यमंत्री राहिले, मी त्या दिवशी हाऊसमध्ये वाचून दाखवलं, सुप्रीम कोर्टानं सुद्धा त्याचा उल्लेख केला की अनेक मुख्यमंत्री झाले परंतु त्याने हे जे त्यांच्यावर जे आरोप केले जातात की त्यांनी मराठा समाजाचा समावेश केला नाही मागासवर्गीयांमध्ये, असे जे आरोप केले जातात ते चुकीचे आहेत। उलट त्या सर्व मराठा मुख्यमंत्र्यांनी त्यांनी त्यांच्याकडे असलेली माहिती, त्यांचं बुद्धिचातुर्य, समंजसपणा याचं कौतुक केलं की त्यांनी तो योग्य निर्णय घेतलेला होता। मग असं जर आहे आणि मराठा समाजाला आरक्षण वेगळं देण्याचे प्रयत्न सुरू आहे, आमचा त्याला पाठिंबा आहे, मग अशा वेळेला झुंडशाहीला सपोर्ट आपण करता कामा नये। आपापली मतं 58 मोर्चे लाखो लोकांचे निघाले शांततेने, त्यातून या प्रयत्नाला सुरुवात झालेली आहे, उशीर होतो आहे पण थांबायला पाहिजे। पण झुंडशाहीला जर आपण आमंत्रण दिलं, सपोर्ट जर केला तर राज्यामध्ये गंभीर परिस्थिती निर्माण होईल।